एक ज्येष्ठ नेते म्हणून ते स्वतःला संबोधित करतात. दुसरीकडे माजी मुख्यमंत्री आहेत, सध्याचे केंद्रीय मंत्री आहेत, आणि कायद्याचं उल्लंघन करावं, सरकारच्या नियमाचा ची अंमलबजावणी न करणं हा भी एक गुन्हा आहे. ज्यावेळेस त्यांची आपण जमानत झाली त्यावेळेस त्यांच्या वकिलाने लिहून दिलेलं आहे तर यापुढं कोणतीही चूक अशी होणार नाही का ज्याच्यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेवर परिणाम होईल आणि कोणत्याही पक्षाला किंवा नेत्याला बोलताना ते त्याची भान ठेवतील आणि अशा पद्धतीने वागू लागले. मला वाटतं का परत त्याच्यावर कायद्यानुसार नियमाप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. आणि हे कोण किती मोठा माणूस आहे, कोण किती मोठा नेता आहे, याच्यापेक्षा आजच्या या परिस्थितीमध्ये सरकारने जो निर्णय घेतला तो कायद्याने सर्व भारतीयांना, सर्व महाराष्ट्रीयांना, सर्व राज्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला बंधनकारक आहे आणि याचा उल्लंघन केले असता त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल हे सर्व तपासून निश्चित पोलीस त्यांच्यावर कारवाई करतील. काय म्हणले चाराने? नाही, मी काय बोललो, त्यांचं नाव राणे आहे आणि गोष्टी सर्व चाराने. सर्व अरे काय चाराण्याच्या गोष्टी करू लागल्या, म्हणजे राणेंनी राणेसारखा बोलावं, चाराण्यासारखा बोलू नये. नाही तर मग शिवसेना त्यांच्या भाषेमध्ये त्याचं उत्तर कसं द्यायचं हे शिवसैनिकाला शिकवायची गरज नाही. इट का जवाब पत्थर से देने की तयारी सर्व ठेवलेली आहे शिवसेनेवाल्यांनी. त्यांनी जरा थोडी जीभ सांभाळून बोलावं, नसतं त्याचे परिणाम भोगावे लागतील.